हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? तर आज आपण इथे बघणार आहोत बोंबील फ्राय. तर बोंबील फ्राय करताना सर्वप्रथम ते स्वच्छ धुवून घ्यायचे आणि धुवून झाल्यानंतर ते एका कोरड्या कापडावरती सुकत ठेवायचे, जेणेकरून त्यातलं अतिरिक्त पाणी निघून जाईल. पाणी निघून गेल्यानंतर ते एका बाउलमध्ये घेऊन त्याच्यामध्ये आलं, लसूण, मिरची, कोथिंबीरची पेस्ट घालायची आणि त्याच्यामध्ये 3 चमचे तिखट, अर्धा चमचा हळद, मीठ चवीनुसार आणि कोळ घालून एकत्र करून घ्यायचं. एकत्र करून झाल्यानंतर एका ताटामध्ये रवा आणि तांदळाचं पीठ घेऊन त्याच्यामध्ये आपल्याला पाहिजे असेल तर तिखट आणि मीठ थोडं प्रमाणात घालू शकतो. ते घातल्यानंतर मासे त्या पिठामध्ये चांगले घोळवून घ्यायचे. चांगला त्याला कोट आला पाहिजे. नंतर ते तव्यावरती लावायचे. एक एक असे लावून छान त्याला भरपूर तेल घालून खरपूस चांगले भाजून घ्यायचे. हे मासे लगेच तयार होतात आणि गरम गरमच खावेत. हे मासे भरपूर तेल घालून खरपूस परतून घ्यावेत. हे मासे ब्राऊन रंगावरती झाल्यानंतर आपले मासे खाण्यासाठी तयार आहेत. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. बाय.